नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ह्यावेळेस आपली भेट खूपच दिवसांनंतर होत आहे, नाही का? जवळजवळ महिना झाला आपण नाही भेटलोत. तुम्हाला माझी आठवण आली का? मला तर तुम्हा सगळ्यांची खूपच आठवण आली, कारण तुम्ही सगळे माझे मित्र आहात ना. तर आज मी तुम्हाला एक मराठी गोष्ट सांगणार आहे, ज्याचं नाव आहे मित्र पाहिजे. आणि त्याच्यात दोन गोड कॅरेक्टर्स आहेत, लेनी आणि टुकटुक. तर ऐकूया गोष्ट मित्र पाहिजे. लेनी आणि टुकटुक, मित्र पाहिजे. लेखन आणि चित्र क्लाउस बॉमगार्ट, मूळ जर्मन भाषेतील कथेचा मराठी अनुवाद जयश्री जोशी. खरं सांगायचं म्हणजे हे कालपासूनच सुरू झालं होतं, पण आज तर अजूनच कठीण होऊन बसलंय. लेनीला काहीतरी हवं आहे, कशाची तरी उणीव भासतीय त्याला. मला वाटतंय मला की नाही एखादा मित्र मिळायला हवा, त्याच्याबरोबर वाटेल तशी मस्ती वगैरे करता येईल आणि अजूनही बरंच काही. लेनीच्या डोक्यात चक्र फिरत आहेत आणि यावर ढीकभर विचार करून झाल्यावर लेनी घरात जातो. जवळच्या गाडीतच त्याने घरकुल थाटले आहे, तर घरात जाऊन तो एका कागदावर लिहितो, मित्र पाहिजे. आहेस का तू तसा? मग लगेच लेनीला कळव बघू. त्यानंतर लेनी घरातून निघतो आणि चालत सुटतो. तो कागद टांगायला साजेशी जागा शोधायला हवी ना. एका जागी त्याला दिसतं एक हे भलं थोरलं झाड. हां, ही एकदम सही जागा आहे, लेनी ठरवून टाकतो. पण ही जाहिरात फार उंचावर नको लावायला. माझा मित्र कदाचित अगदीच बुटक बैंगण असला तर पंचायत, पण फार खाली पण नको बुवा लावायला. नाही म्हणजे तो मित्र नेमका उंचाड्या निघायचा आणि मग ती जाहिरात त्याच्या मुळी नजरेलाच पडायची नाही जास्त खाली लावली तर. मग काय, लेनी तो जाहिरातीचा कागद वर आणि खाली यांच्या अगदी मधोमधच चिकटवून टाकतो. भन्नाट खुश होऊन लेनी घरी परत येतो आणि वाट बघू लागतो. आणि वाट बघत राहतो आणि वाट बघतच राहतो, पण पुढं काहीच घडत नाही. लेनीच्या मनात येतं, कदाचित तो कागद खाली पडून गेला असेल आणि त्यामुळं माझ्या मित्राच्या दृष्टीलाच पडला नसेल, कारण अगदी मित्र म्हटला तरी त्याला असा खाली पडून गेलेला निरोप मिळणं अवघडच, नाही का? जरा जाऊन बघितलेलंच बरं, तो कागद अजून त्या झाडावर लटकतोय का नाही ते. कागद तर अजून तिथेच लटकतोय. लेनी मागे वळतो आणि त्याची कोणाशी तरी टक्कर होता होता जेमतेम वाचते. माफ करा हा, एक किनारा आवाज येतो. बरं बरं, ठीक आहे, लेनी गुरगुरतो. माझं नाव टुकटुक आणि तुझं? पुन्हा तोच किनारा आवाज. मला इथे गप्पा बिप्पा मारत बसायला वेळ नाहीये, लेनी सरळ सांगून टाकतो. मला लवकर घरी जाऊन बघायला हवं, माझ्यासाठी एखादा मित्र आलाही असेल एव्हाना. मी पण बघू का रे तुझ्याबरोबर येऊन? टुकटुक विचारतो. चल तुला हवं तर, मला काय, पण मला त्रास देऊ नको उगाच, लेनी उत्तरतो. आता ते दोघं लेनीच्या घरकुलासमोर बसून वाट पाहू लागतात. कसा दिसतो रे तुझा मित्र? काही वेळाने टुकटुक विचारतो. माहीत नाही बुवा, लेनी म्हणतो. मित्राला ओळखायची काही खूण वगैरे असते का रे? टुकटुक परत थोड्या वेळाने विचारतो. मित्र मित्र म्हणजे असं कोणीतरी ज्याच्या बरोबर कधीच कंटाळा येत नाही, कधी कधी भांडण सुद्धा होतं म्हणा त्याच्याबरोबर, पण मग पुन्हा बट्टी आणि दोस्ती पण,
आणि दोस्त आपल्याबरोबर नसला की त्याची खूपच आठवण येत राहते. पण तुझा दोस्त येणार तरी कधी? पुन्हा असाच थोडा वेळ गेल्यावर टुकटुक विचारतो. माहीत नाही रे, लेनी जरा अस्वस्थपणे उत्तरतो. मग तुझ्या मित्राची वाट बघत बघत आपण काहीतरी खेळूया का? टुकटुक सुचवतो. लेनीला पण ही कल्पना आवडते. मित्राची वाट किती वेळ बघत बसावं लागेल हे सांगता येतं का? ते दोघं मग लपाछपी खेळतात, खड्डे खणून खजिन्याचा शोध घेतात, लेनीच्या खेळातल्या विमानातून उडून येतात, तलावात डुबक्या मारतात आणि चॉकलेट पुडिंग सुद्धा बनवतात. चॉकलेट पुडिंग मध्ये पुरेशी गाजर घातली ना की चॉकलेट पुडिंग आरोग्याला फार चांगलं असतं, लेनी म्हणतो. हो का रे? टुकटुकला आश्चर्यच वाटतं, त्याला हे माहीतच नव्हतं ना आजपर्यंत. शेवटी ते दोघं सूर्यास्त पाहायला लागतात आणि मग हळूहळू अंधार पडू लागतो. तेव्हा टुकटुक म्हणतो, आता निघतो बरं का मी? अरे पण तुझ्याकडे कोणीच मित्र नाही आला म्हणून जरा वाईट वाटतंय रे मला. लेनी हुंकारतो. टुकटुक निघून जातो, नजरेआड होतो. तसं लेनीला अस्वस्थ वाटायला लागतं. ए अरे थांब ना जरा, तो हाक मारायला लागतो. पण टुकटुक तर एव्हाना त्याच्या हाकेच्या पल्ल्याच्या बाहेर पार लांब निघून गेलाय. पण खरं तर आपले मित्र आपल्याला भेटायला वरचेवर येतच राहतात, आपल्या जवळ थांबतात. होय की नाही सांगा बरं. आवडली का तुम्हाला गोष्ट? मला तर ही गोष्ट खूपच आवडली. खरोखर आपले मित्र असेच असतात ज्यांच्याशिवाय आपल्याला करमत नाही. तर आता जी ॲक्टिव्हिटी तुम्हाला ह्या गोष्टीवर करायची आहे ती सांगते. तुमच्या मित्र किंवा मैत्रिणीचा एक चित्र काढा, त्याच्या किंवा तिच्याबद्दल लिहा आणि आम्हाला पाठवा wordsworthworkshops@gmail.com. आम्हाला खूपच आवडेल तुमच्या मित्रांबद्दल जाणून घ्यायला. पुढच्या वेळेस एक अजून मराठी गोष्ट ऐकू लवकरच. तोवर खूप मित्र बनवा आणि खूप गोष्टी ऐका आणि मजा मजा करा.